चला भाऊ हे पोर किती पानपुरी खायची होती. पानपुरी धर ग पानपुरी धर ना. धर ना मग आता पानपुरी घ्या का वय रे तू बी काय अय तू पानपुरी बनव मी तर बाथरूम येऊन पोट खाली करून येतो. हा हा जा तुम्ही. हा आता पप्पा गेले बाथरूमला आता मी प्लेट घेऊन येते लगेच आपण मायला संडास बी काय टाइमवर आली का नको. मायला पानपुरी आणि कोणती पण खावं म्हणलं. संडास बी जाऊ दे संडास झालं खातो आता. झालं हो झाली एकदाची संडास. चला पानपुरी तरी खातो आता. झाली पाणीपुरी. अरे मी सगळ्या पाणपुऱ्या घेतल्या ना खाऊन मला तुमचं लक्षच नाही. आई जाऊन बसते बाथरूमला काही खायची टायमाला. संडास मला सांगून येणार आहे काय लगे मी सांडोस न्यूज करतो 40-50 रुपयाची पानपुरी खाऊन घेतली का. मग आता मला काय सांगता आता घ्या तेवढी एक एक काय तेवढी खायो बाई ती एक उपकार नको करू माझ्यावर. घे खाऊन चाललो मी. एक बनले खा आता खाल्ली नाही जाऊ दे आता मग घरची